कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. जैतापूर सुद्धा त्याला लागूनच आहे. जैतापूरला सुद्धा अशाच पद्धतीने त्यांनी जबरदस्तीने जमीन खरेदी केली. पण आज 10 वर्षामध्ये जैतापूरमध्ये काय झालं, 1 इंच सुद्धा प्रगती झालेली नाही आहे. जैतापूरला कोणी जाऊन बघावं. माळरान चाललेलं आहे, तिथल्या ग्रामस्थांना त्रास होतोय. शाळेत विद्यार्थ्यांना जवळचा मार्ग होता तो बंद झाला. जनावरांना चारण्यासाठी जी जागा होती गायरानाची ती नष्ट झाली आणि सरकारने तो सुद्धा प्रकल्प सोडवला. हा सुद्धा तसंच आहे. पुढची 10 वर्ष तरी रिफायनरी होण्याची काडी मात्र सुतराम शक्यता नाही. परंतु ह्यांना जो ध्यास आहे तो फक्त 5 लाखामध्ये एकरी जमिनी घेतलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी हेक्टरी 1 करोड रुपये देऊन त्या जमिनीचं भूसंपादन करणार आहेत. आणि म्हणून करोडो रुपये भूमाफियांच्या खिशात घालण्याची दलाली उदय सामंत हे उद्योग खात्याच्या माध्यमातून करतायत. हे त्यांचे उद्योग फार दिवस चालणार नाहीत. रत्नागिरीमध्ये सुद्धा त्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा निर्धार रत्नागिरीतल्या मतदारांनी केलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.